नमस्कार, मी मनमोहन रोगे तुमच्यासमोर आता एक मालवणी कविता सादर करते। आता सध्या जो काय कोरोना आजार आहे तो चीनमधून येतो असं म्हणतात। त्यांनी वटवागळ खाल्ल्याने, पण चीनमध्ये बरेच म्हणजे जनावरं जी माणसं इतर जगात कुठे खात नाही ती खातात आणि त्यामुळे येईल। तर त्याच्यावरच ही कविता आहे। कवितेचे शीर्षक असा चिनी दानव। चिनी दानव। तारीख नाही कळना वारात असो, तारीख नाही कळना वारात असो, घरातल्या घरात टाइमपास करू किती सो, हिंडलो फिरलो जीव घरात कोंडू कसो, बुधवार रविवार तो नाही पडणार ताटात मासो, बुधवार रविवार तो नाही पडणार ताटात मासो, सोमवार ते रविवार सगळे वार सारखेच, सोमवार ते रविवार सगळे वार सारखेच, सकाळपासून रात्री कार्यक्रम आहे तेच, दिवस हे सरतत कसे तोच हा मोठो पेच, दिवस हे सरतत कसे तोच हा मोठो पेच, सुधरा आता तरी मेल्यानू लागल्या रे ठेच, चिन्यानी सुधरा आता तरी मेल्यानू लागल्या रे ठेच, खातो आम्ही मासे मटण पण म्हणून, खातो आम्ही मासे मटण पण म्हणून, कुत्रे मांजर हुंदीर नाही कधी खाणं, खातो आम्ही मासे मटण पण म्हणून, कुत्रे मांजर हुंदीर नाही कधी खाणं, झुरळी किडे साप ओटवागळा खाव, झुरळी किडे साप ओटवागळा खाव, आम्ही नाही रानटी चिनी दानव, शेण खाल्ला चिन्यानी, शेण खाल्ला चिन्यानी सजा भोगता जग, शेण खाल्ला चिन्यानी सजा भोगता जग, त्यांच्या कुकर्माची आमका लागली आ धग, तरी धडो नाही शिकायचे ते, धडो नाही शिकायचे ते मोठे ठग, जालिम उपायनं त्यांची जिरव होई रग, भक्ष अभक्ष विचार काय नाही, भक्ष अभक्ष विचार नाही ते इटामले होत, भक्ष अभक्ष विचार नाही ते इटामले होत, जगार राज्य करू मेले पिसाळले होत, जगार राज्य करू मेले पिसाळले होत, पाप पुण्य बुरा भला ते नाही मान्य होत, पाप पुण्य बुरा भला ते नाही मान्य होत, शेवटी जगाच्या नाशाक, शेवटी जगाच्या नाशाक कारण हेच ठरतले होत, शेवटी जगाच्या नाशाक कारण हेच ठरतले होत। धन्यवाद मित्रांनो। कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो करा। धन्यवाद।